नमस्कार, नीताज किचन रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे। आज आपण टिफिनसाठी झटपट अशा ढोबळी मिरचीची भाजी बनवणार आहोत। चला तर मग सुरू करूया आजची ही व्हिडिओ। ढोबळी मिरचीची भाजी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे ढोबळी मिरची, 1 वाटी शेंगदाणे, 1 चमचा जिरे, 1 चमचा हळद, 1 वाटी तेल, 1 वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ, कढीपत्ता, 2 हिरव्या मिरच्या आणि थोडा हिंग। आपण पाहू शकतो ढोबळी मिरची अशा प्रकारे चिरून घेतली आहे। आता आपण मिक्सरच्या भांड्यात शेंगदाणे घालून थोडे जाडसर भरडून घेणार आहोत। आपले शेंगदाणे जाडसर भरडले गेले आहेत। आपण कढईत तेल गरम करून घेऊ। तेल गरम झाले आहे। आता त्यामध्ये जिरे घालू, हिरव्या मिरचीचे तुकडे, शेंगदाण्याची भरड व्यवस्थित परतून घेऊ। थोडा कढीपत्ता, हिंग आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून मिक्स करून घेऊ। आता यामध्ये ढोबळी मिरचीचे तुकडे घालून व्यवस्थित परतून घेऊ। हळद, चवीनुसार मीठ, व्यवस्थित परतून यावर झाकण ठेवू आणि झाकणावर थोडं पाणी घालू, म्हणजे भाजी खालून कढईला लागणार नाही। यावर अगदी थोडं पाणी शिंपडून पुन्हा यावर झाकण ठेवू। आपल्याला ही भाजी वाफेवरच शिजवायची आहे, पण अति पण शिजवायची नाही आहे। आपण पाहू शकतो आपली ढोबळी मिरची व्यवस्थित शिजली आहे। हवी असल्यास वरून थोडीशी कोथिंबीर आणि आपली भाजी रेडी आहे। तुम्ही पण ही रेसिपी नक्की घरी करून पहा आणि कशी झाली आहे ते आम्हालाही कळवा। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। भेटू तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये नव्या रेसिपीसह। तोपर्यंत धन्यवाद।